आणि एक निष्काम पुण्य. सकाम पुण्य कशाला म्हणायचं? पण सत्यनारायण करतो, तीर्थयात्रा करतो, अन्नदान आदी कर्म करतो. हे केल्यानंतर आपण भगवंताकडे काहीतरी मागतो. देवा, मी तुझ्या 5 वाऱ्या करीन, माझ्या मुलाला मुलगा होतो. कधी तर काय काय असेल ते असं नवत म्हणून जे देवाचं कार्य केलं जातं ते सकाम पुण्य त्याच्यातून प्राप्त होतं. निष्काम पुण्य कशाला म्हणायचं? सेवा करायची भगवंताची, काहीच मागायचं नाही. देवाची या चाडे आळवावे देवा, औषधेह भावा करुणिया. केवळ भक्ती करायची, मागायचं काहीच नाही. असं निष्काम पुण्य असावं. आणि निष्काम पुण्य जीवनामध्ये प्राप्त करणं खूप अवघड आहे. आताच्या काळात ते शक्यच नाही. निष्काम पुण्य किती अवघड असतं. दृष्टांत शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराज पंढरीची वारी करायची. असे सुद्धा वारीच्या निमित्तानं पंढरपूरला जात असताना पावसाळ्याचे दिवस एका गावाजवळ गेले. आकाशामध्ये ढग जमा झाले, पाऊस येणार. त्या भानुदास महाराजांनी विचार केला, आपल्या अंगावरचे कपडे दिसतील. गावामध्ये जर मंदिराकडे आपण जाण्याचा प्रयत्न केला तोपर्यंत आपल्या अंगावरले कपडे सामान भिजल, मग होता. रोडवरती म्हणा, बाजूला रस्त्याच्या कडे घर दिसलं आणि त्या घरात गेले. विचारलं मालकाला, मालक अहो पाऊस येतोय, पंढरीचा वारकरी आहे, एक दिवस या ठिकाणी मला मुक्कामा करता जागा मिळेल का? खूप सज्जनग्रस्त होते. या महाराज या. महाराजांना एक असाच्या खोली दिली. भानुदास महाराजांनी रात्री स्वयंपाक केला, जेवण केलं, झोपणार इतक्यामध्ये तो घर मालक आला. म्हणू लागला, साधू आहे, चला थोडंसं बोलावं. बोलण्याकरता आले. संवाद साधू लागले, गप्पा मारू लागले. गप्पा मारता मारता त्या गरजची पत्नी देखील आली. भानुदास महाराजांशी गप्पा मारू लागले. बोलता बोलता त्या स्त्रीच्या मुखातून शब्द गेले की महाराज, सर्व भरपूर आहे हो आम्हाला, जमीन भरपूर आहे, पैसा आहे, घर आहे, सर्व आहे, पण आमच्या पोटी संतान नाही. काही मार्ग असेल तर सांगा. भानुदास महाराज म्हणले, एवढी काय चिंता करता, अहो होऊन जाईल पुढच्याच वर्षी. सहज भानुदास महाराज म्हणून गेले. आणि दुसऱ्या दिवशी उठले आणि आपल्या पंढरीच्या वाटेला लागले. पंढरपुरामध्ये आले, भगवंताच्या समोर गेले. भानुदास महाराज भगवंताच्या समोर गेली की भगवंताने खाली बघावं. तर त्या दिवशी मात्र भगवंत चकमक भानुदास महाराज आपलं बघू लागले. भानुदास महाराज म्हणजे काय झालं तुला? एरवी कधीही येतो भगवंत खाली तोंड घालतात, तर आज माझ्याकडे पाहतात. राहुलं नाही, विचारलं देवा, दर वारीला येतो तुम्ही खाली पाहत असता. जसं एखाद्या तरुण आपल्यावरती असलं तो म्हणून खाली पाहतो, कानडोळा करून जाण्याचा प्रयत्न करतो. तसं आज तुम्ही मात्र माझ्याकडं चकमक पाहता, काय भानगड आहे? भगवंतानं सांगितलं, भानुदास महाराज तुम्ही येत असताना वाटेमध्ये एका गृहस्थाला आशीर्वाद दिला, तुम्हाला पुढच्या वर्षी मुलगा होईल. वास्तविक पाहता त्या दाम्पत्यांना 7 जन्मामध्ये मुलगा होणार नव्हता. असं त्यांचं लल्लाटीचे विहिरे मीच येणार आहे भविष्य परमात्मा म्हणू लागला. 7 जन्मामध्ये त्यांना मुलगा होणार नव्हता, पण तुम्ही आशीर्वाद दिला, मुलगा होईल. आणि तुमचा शब्द खरा करणं हे माझं ब्रीद आहे. साधूच्या मुखातून निघालेला शब्द परमात्मा खरा करत असतो. अनेक पुस्तक याच्यावर सांगायला. आळंदीचे असणारे विठ्ठलपंत संन्यास घेऊन गेले. तिथे रुक्मिणी माता स्वामी आलेले होते. काय नाव होतं? स्वामींना आशीर्वाद दिला. आता मला आठवत नाही. आळंदीमध्ये रुक्मिणी मातेला त्या गुरुनी आशीर्वाद दिला की अष्टपुत्र सौभाग्यवती भव. त्या रुक्मिणी माता म्हणू लागल्या, माझे मालकाने तो संन्यास घेतलेला आहे,
संन्यासाला कुठं मुलं होत असतात त्यावेळेस ते स्वामी म्हणू लागले आशीर्वाद मी दिलाय. संन्यासी जरी असला माझा शब्द खोटा होत नाही. शब्द खरा करावा लागला परमात्म्याला. विठ्ठलपंत काशीहून परत आले आळंदीमध्ये. नंतर असणारे ज्ञानोबराय निवृत्तीनाथ इत्ताबाई सोपान कथा साधूचा शब्द खोटा होत नाही. तसं तुम्ही आशीर्वाद दिला आणि तुमचा शब्द मला आता खरा करावा लागणार आहे. त्याच्या मोबदल्यात तुम्ही आतापर्यंत जेवढं तुम्ही पुण्य प्राप्त केलं ते तुमचं सर्व पुण्य नाहीच होणार आहे. निष्काम पुण्य केलेलं भानुदास महाराजांचं एक आशीर्वाद दिला सर्व पुण्य नाहीच झालं. आता आशीर्वाद देण्यासाठी तर रांगच लागली महाराज. म्हणजे निष्काम पुण्य प्राप्त करणं किती अवघड आहे. असं निष्काम पुण्य प्राप्त केल्यानंतर साधूची भेट होते आणि साधूची भेट झाल्यानंतर साधू कृपा करत असतात. पण साधूची भेट होणं दर्शन होणं खूप अवघड आहे. किती अवघड आहे. बहु अवघड अशी संत भेटी बरी जग जेती करुणा केली. संतांची भेट दुर्मिळ आहे. आणि जर संतांची भेट झाली तर संत त्या जीवावरती कृपा करत असतात. कृपा संतांची भेट झाली की संत कृपा करतात. संत 4 अंगाने कृपा करतात. ही काही दृष्टी कृपा, दुसरी आहे शब्द कृपा, तिसरी आहे स्पर्श कृपा आणि चौथी आहे संतांची कृपा. किती झाल्या धर्मराज महाराज? सुलतान म्हणा आता गावामध्ये असंच म्हणलं बाबा किती कृपा. तुला कशाला बोलले कीर्तन करायला? कुठलं चौदी बोलले विठाला